आत्महत्येपासून ते आत्मसन्मानापर्यंतचा प्रवास पूर्ण झालाय. काय मिळालं आयुष्यात? ह्यात अनेक निराशेचे जसे क्षण आले, आत्महत्येचे विचार आले, तसंच नातेवाईकांची अवहेलनाही आली असेल, आर्थिक तंगीचाही सामना करावा लागला असेल, मार्ग दिसत नाही असे अनेक क्षण आले असतील. तुम्ही तुमचं ह्या विरुद्ध लढण्याचं बळ, स्ट्रेंथ कुठून मिळवता? वेअर डू गेट युअर स्ट्रेंथ फ्रॉम? याचं उत्तर अगदी एका शब्दात आहे, आणि तो शब्द आहे प्रेम. खऱ्या अर्थाने प्रेरणा हे नाव तिला शोभून दिसतं, किंबहुना दुसरं कुठलंही नाव तिला शोभून दिसलं नसतं, अशी प्रेरणा आणि तिची आई. काय आहे, तिचं नृत्य आता चालू होतं त्यावेळेला मला जाणवलं की हिम्मत बताई नहीं जाती, दिखाई जाती है. आज जी तिने दाखवली ती हिम्मत होती. याचं कारण हँडिकॅप of deafness is not in the ear. Handicap of deafness is not in the ear, it is in the mind. And she has won that battle with the deafness. अंधियारों के सामने तू रख दे अपने सारे चिराग, अंधियारों के सामने तू रख दे अपने सारे चिराग, ताकि मैं नहीं तो कोई और बाकी रहे. आज या मायलेकींनी जे आपल्या समोर मांडलं त्याचं वर्णन जर एका वाक्यात करायचं असेल तर परमेश्वरानं दिलेल्या आपत्तीला त्यांनी संपत्ती बनवलं. हे त्यांचं खरं मोठेपण. काय माहिती का, जिंदगी गुजारने के दो तरीके होते हैं. एक तरीका जो हासिल है उसे पसंद करो, और दूसरा जो पसंद है उसे हासिल करो. आज प्रेरणाने जे मिळवलं, जे तिला आयुष्यात पसंद होतं, ते तिने हासिल करून दाखवलं. उज्ज्वलाताई, व्हॉट अ फॅन्टॅस्टिक अँड इन्स्पायरिंग जर्नी, अनबिलिव्हेबल. आज इतक्या वर्षानंतर एवढे सन्मान मिळाले, अरंगेत्रम झालं. आज अनेक लोक इथे बसलेली आहेत, ह्या टाळ्या वाजतात. आज आयुष्यात आत्महत्येपासून ते आत्मसन्मानापर्यंतचा प्रवास पूर्ण झालाय. काय मिळालं आयुष्यात? काय वाटतं, काय मिळालं या प्रवासात? शब्दात वर्णन करता येणं अशक्य आहे. ज्या वेळेला काही लोक असं म्हणतात की बा मुलगी झाली, अमुक झालं, तमुक झालं, तेव्हा मी त्यांना म्हणते की माझी मुलगी जी आहे ती करोडो मुलांपेक्षा महान आहे. काय दिलं नाही माझ्या मुलीने मला? मान, सन्मान, आयुष्य कसं जगायचं हे तर तिने मला शिकवलंच. पण इतकंच नाही तर तिच्या आयुष्यातल्या अनेक ह्या अशा मी आत्ता सांगितल्या तशा अनेक घटना ऐकून वाचून अनेक लोकांना प्रेरणा मिळते. आणि ते जेव्हा मला फोन करून सांगतात की आम्हाला प्रेरणा मिळाली, किंवा एखाद्याचा असा फोन येतो की मी आत्महत्या करणार होतो पण प्रेरणाविषयी वाचलं, म्हणजे मी तिच्यावर ह्या संपूर्ण जीवन प्रवासावर पुस्तक लिहिलं आहे. पुस्तकाचं नाव आहे प्रेरणा, द साऊंड ऑफ सायलेन्स. पुस्तक मराठीतून आहे आणि पुस्तकाला सुद्धा महाराष्ट्र राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. ते पुस्तक वाचून इंजिनिअरिंगला नापास झालेल्या एका मुलाने मला फोन केला आणि त्या मुलाने सांगितलं की मी सोशल मीडियावर, आता मुलं काय चटकन टाकतात तसं मी टाकलं म्हणे सोशल मीडियावर की मी नाराज आहे, घरच्यांना तोंड कसं दाखवायचं म्हणून मनात विचार होता की आत्महत्या करावी. तर मित्राच्या लक्षात आलं, त्याच्या वडिलांनी ह्याला ते प्रेरणा पुस्तक वाचायला दिलं आणि ते वाचून अर्धं वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की प्रेरणा जर एवढं करू शकते जिला ऐकू येत नाही तर मी का नाही करू शकत. म्हणून मी आत्महत्या कॅन्सल केलेली आहे आणि मी ठरवलं आहे की असंच मुखाने तोंड द्यायचं जीवनामध्ये. प्रेरणाला एवढं करता आलं तर मी निश्चित इंजिनियर होऊ शकतो, पुन्हा अभ्यास करू शकतो. हा त्याचा फोन आला त्यावेळेस मला असं वाटलं की माझ्या आयुष्यामध्ये मला
खूप मोठा पुरस्कार मिळाला. वा वा. म्हणजे जणू काही हेलन केलरनी मला वाचवलं त्यांच्या पुस्तकातून आणि माझ्या पुस्तकातून त्या म्हणजे एक वर्तुळ पूर्ण झालं. ह्याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला आयुष्यामध्ये. आपल्या आयुष्यापासून प्रेरणा जर लोक घेत असतील आणि त्यांच्या आयुष्यात बदल घडत असतील माझ्या मुलीमुळे, तर ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. उज्ज्वलाताई, हा सगळा प्रवास आज एखाद्या चित्रपटासारखा समोर येतोय, परंतु हा इतका सोपा नव्हता. ह्यात अनेक निराशेचे जसे क्षण आले, आत्महत्येचे विचार आले, तसंच नातेवाईकांची अवहेलनाही आली असेल, आर्थिक तंगीचाही सामना करावा लागला असेल, मार्ग दिसत नाही असे अनेक क्षण आले असतील. तुम्ही तुमचं ह्या विरुद्ध लढण्याचं बळ, स्ट्रेंथ कुठून मिळवता? व्हेअर डू गेट युअर स्ट्रेंथ फ्रॉम? याचं उत्तर अगदी एका शब्दात आहे आणि तो शब्द आहे प्रेम. वा. तुमच्या मनात जर प्रेम असेल आणि तुमचं पती पत्नीचं नातं जर घट्ट असेल तर तुम्ही जगातल्या प्रत्येक संकटाशी सामना करू शकता. मी ज्या कुटुंबातून आलेली आहे ते कुटुंब म्हणजे महाराष्ट्रातलं एक खूप श्रीमंत कुटुंब आणि माझे पती गरीब शेतकरी कुटुंबातून आले, पण तरीसुद्धा सगळ्या गोष्टींवर आम्ही मात केली. आर्थिक असेल, सामाजिक असेल, अनेक अडचणी आल्या. शाळेत पण आम्हाला खूप अडचणी आल्या. आंतरजातीय विवाहाची अवहेलना खूप सोसावी लागली. नंतर तुम्ही आंतरजातीय विवाह केला म्हणून तुमची मुलगी अपंग झाली, इथपर्यंत ऐकावं लागलं. पण ह्या सगळ्या गोष्टी खडतर प्रवासामध्ये एकमेकांचा हात आम्ही कधी सोडला नाही. आलेला प्रत्येक गोष्ट शेअर केली आणि इतकं 16 वर्ष ती नृत्याचं पुण्यामध्ये शिक्षण घेत होती. त्या सगळ्या ह्याला 16 वर्ष तिचे बाबा, अंगात ताप असो, बदली लांब असो किंवा काही प्रॉब्लेम असो, त्या सगळ्यावर मात करून क्लास चालू ठेवला तिचा. किंवा आर्थिक अडचण असेल तर दोघांनी मिळून की नाही आज एकच भाकरी खायची, ठीक आहे. ट्रीटमेंटला पैसे नव्हते, सुरुवातीचा काळ तेव्हा पगार व्हायचे नाही, 6-6 महिने पगार मिळायचे नाही किंवा मिळाले तर 500 रुपये मिळायचे. मग त्या सगळ्या काळामध्ये अगदी तुटपुंज्या वस्तू काहीच नाही, या सगळ्यातही प्रेम खूप होतं ना. ते ह्या क्षणापर्यंत आहे. म्हणजे आधीच आम्ही ठरवलं होतं मित्र म्हणून जगायचं, आधी शेअर करायचं एकमेकांशी सगळं. आणि त्यामुळे सगळ्या दुःखातून, संकटातून नंतर हळूहळू कुटुंबाची साथ मिळाली. माहेरचे यायला लागले, सासरचे यायला लागले, मित्रमंडळी मिळत गेली, माणसं जोडत गेलो. नानासाहेब गोरेंनी मला मुलगी मानलं, अनिल अवचट सर घरी येतात जातात, तिचे चाहते वर्ग खूप मोठा आहे. ही सगळी माणसे प्रेरणा देत असतात. अशा प्रकारची नृत्य करायची म्हणजे एक ताल समजून घ्यावा लागतो, रिदम. इनफॅक्ट डान्सचं वर्णनच असं केलेलं आहे की डान्सिंग रिव्हिल्स व्हॉट म्युझिक कन्सील्स. हा रिदम आयुष्यात तिला कसा मिळाला? एक्सप्रेशन्स आणता येतील, परंतु ते जे नृत्य आहे ते फक्त पायात नव्हतं, ते हृदयात देखील होतं. वेअर डू गेट दिस, वेअर शी गेट्स द रिदम फ्रॉम? त्याचं सगळं श्रेय तिच्या गुरु ज्या आहेत शुमिता महाजन, फक्त त्यांना आणि त्यांनाच जातं. कारण की मला स्वतःला नृत्यातलं काही येत नाही. किंबहुना मी ज्या गावातून आले संगमनेरसारख्या, तर तिथे काही एवढं भरतनाट्यमचं त्या काळामध्ये नव्हतं. परंतु त्यांनी तिच्यामध्ये ते सगळं ओतलं, खूप प्रयोग केले, त्याच्यासाठी खूप कष्ट घेतले. म्हणजे कधी कधी त्यांनी तिचे एकदा डोळे बांधून, हाताला घुंगरू बांधून असे घुंगरूचा देण्याचा प्रयत्न केला, ताल किंवा विविध प्रकारे. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की तिच्या शरीरातच सगळं भिनलेलं आहे, असं मनातूनच तिच्या आलंय, तिच्या हृदयातून ते येतंय नृत्य आणि तिला खूप आवड आहे त्याची, आपोआप ती नृत्य करायला लागते. म्हणजे सुरुवात अशी झाली की दूरदर्शनवर पूर्वी चित्रगीत वगैरे त्यात काही नृत्य वगैरे लागायची, तर ती अशी पाहायची आणि करण्याचा प्रयत्न करायची. तेव्हा मला वाटायचं की तिला नृत्य शिक्षण द्यावं म्हणून. पण तेव्हा काय व्हायचं की चित्रकला शिकवायला जरी साधं कोणाकडे नेलं तरी ते आम्ही आणि ह्या मुलीशी कसं हो आम्ही बोलायचं, आम्ही कसं तिला चित्र शिकवायचं असं सांगायचे. पण जेव्हा ह्या गुरूंनी तिला स्वीकारलं आणि ती पाहत होती नृत्य म्हणजे काय, नृत्य कसं करायचं, ते हळूहळू तिच्या शरीरात भिनत भिनत गेलं. आणि
आता अशी परिस्थिती आहे की एका कार्यक्रमामध्ये असं झालं होतं की काही कारणाने गाणं बंद पडलं. तर हे सगळं गाणं आपल्यासाठी आहे, ते बंद पडलं काहीतरी तांत्रिक अडचणीमुळे. पण तिला ते कळलं नाही, तिचा डान्स चालू होता, वा. सगळे लोक बघत होते आणि तिने ते गाणं पूर्ण केलं. मी ते तिचं गाणं थांबवायला गेले तर लोक म्हटले नका थांबवू नका. आणि इतकं सुंदर तिने ते पूर्ण केलं की काय सगळे लोक म्हणायला लागले अरे बापरे, ही तर घेऊन आलेली हो सगळं. म्हणजे आम्हाला आमचं सौभाग्य आहे की आम्हाला हे पाहायला मिळतंय. याची डोळा याची देही म्हणतो आपण तसं, वा. की एक आपल्याला पाहायला मिळते आहे की जे नृत्य तिच्यात भिनलेलं आहे. वा. प्रेक्षको, सायलेन्स इज द लँग्वेज विच हॅज नो वर्ड्स, सो इट हॅज नो कॉम्पिटिशन अँड देर इज नो सिनॉनिमस टू इट. याचं कारण निशब्दतेत कुठला शब्द नसतो. खरं तर आज हे या सभागृहात सादर होताना तुम्हा मायलेकींना अभिमानास्पद असा हा क्षण आहे. खरं तर या क्षणाचं ज्यांच्या उपस्थितीनं औक्षण झालं अशी व्यक्ती या सभागृहात आहे, ती म्हणजे भारताचे दुर्दम्य आशावादी डॉक्टर माशेलकर. डॉक्टर माशेलकर या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या समोर नेव्हर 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 गिव्ह अप म्हणणाऱ्या या मायलेकी आहेत. खऱ्या अर्थानं आज ही नृत्याची निशब्द कविता आपल्या समोर आली. हॅट्स ऑफ टू बोथ ऑफ यू. यू डिझर्व अ स्टँडिंग ओवेशन.